एमआयडीसी येथील राजश्री शाहू इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट येथे जे के जाधव साहित्य पुरस्काराचे वितरण करण्यात आले. राज्यातील 9 साहित्यकांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने झाली. यानंतर राज्यातील 9 साहित्यिकांना पुरस्कार देण्यात आले. बाळ भास्कर यांना युगार्थ कादंबरी यासाठी विशेष पुरस्कार मिळाला, तर रवी गजमाने, गोविंद काळे, विलास सिंधीकर, आशा डांगे, ज्योती सोनवणे, संतोष अजोलकर, बाळ भास्कर, धोंडीराम राजपूत या साहित्यिकांना जे के जाधव पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. के जाधव या नावाने मी जास्त परिचित आहे. लहानपणापासून साहित्याची आवड असल्यामुळे मी थोडंफार लिखाणही केलं. माझी जवळजवळ 10 पुस्तकं प्रकाशित आहेत. कामाच्या व्यापामध्ये साहित्याकडे माझं दुर्लक्ष होतं, परंतु मला साहित्याविषयी खूप आदर आहे, साहित्यिकाविषयी खूप आदर आहे. म्हणून प्रत्येक वर्षी माझ्या नावाने जे के जाधव साहित्य पुरस्कार असा आम्ही एक उपक्रम सुरू केला आहे. आता हे 4th वर्ष आहे आणि या उपक्रमामध्ये राज्यभरातून आम्ही प्रत्येक वर्षी जे साहित्यिक आमच्या या उपक्रमात भाग घेतात 2500 रुपये रोख, शाल, चिन्ह, नारळ असे पुरस्काराचे स्वरूप होते. यावेळी साहित्य मंडळाचे अध्यक्ष कौतिकराव ठाले, प्रभाकर बागले, वासुदेव लाटे, जे के जाधव यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लता सूर्यवंशी, तर आभार शोभा पवार यांनी मानले.